Good morning students. In last video we completed practice set 3.1 which is related to the tangent perpendicular theorem and tangent segments drawn from an external point. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट सराव संच 3.1 मधील उदाहरणं सोडवलेली आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पुढचा जो बीट आहे, पुढचा जो घटक आहे, अतिशय महत्त्वाचा घटक आहे टचिंग सर्कल्स. टचिंग सर्कल्स ज्याला मराठीमध्ये स्पर्श वर्तुळे असं म्हणतात किंवा इंग्लिशमध्ये जे टचिंग सर्कल्स किंवा यालाच टँजंट सर्कल्स असे म्हणतात. नावातच याची व्याख्या आहे टचिंग सर्कल्स, स्पर्श वर्तुळे म्हणजे दोन वर्तुळे एकमेकांना स्पर्श करतात. मीन्स if two circles in the same plane have only one point in common, two circles have one point in common, only one point in common, then they are called touching circles. दोन वर्तुळामध्ये एक आणि एकच बिंदू सामायिक असतो, अशा दोन वर्तुळांना काय म्हणायचं? स्पर्श वर्तुळ म्हणायचं. and one circle touches the other either externally or internally. एक वर्तुळ दुसऱ्या वर्तुळाला बाहेरून तरी स्पर्श करतो किंवा आतून तरी स्पर्श करतो. ऑब्झर्व दिस फिगर. इन दिस फिगर the circles with centers R and S touch each other externally at point T. Means point T is only one point which is common to both the circles. Hence, these two circles are said to be touching externally circles. ही बाह्य स्पर्शी वर्तुळ आहे, बाहेरून एकमेकाला स्पर्श करतात आणि ह्या दोन्ही वर्तुळाचा जो कॉमन पॉइंट आहे तो एकमेव आहे. युनिक पॉइंट इज कॉमन टू बोथ द सर्कल्स अँड दॅट पॉइंट इज T. अँड इन दिस सेकंड फिगर the circles with centers M and N are touching internally. The circle with center N is wholly inside in the circle with center M. M सेंटर असणाऱ्या वर्तुळाच्या आतून हे लहान सर्कल जे आहे ज्याचा सेंटर N आहे आतून टच करते. आणि या ठिकाणी सुद्धा या दोन्ही सर्कलमध्ये पॉइंट के हा एकमेव कॉमन आहे. किंवा याच्या बाबतीत थोडीशी विस्तृतपणे व्याख्या दुसरी एक दिली आहे बघा तुमच्या टेक्स्टबुकमध्ये. इफ टू सर्कल्स इन द सेम प्लेन इंटरसेक्ट विथ अ लाईन इन दॅट प्लेन, लाईन इज ऑल्सो इन द प्लेन ऑफ सर्कल्स इन ओनली वन पॉइंट. दीज टू सर्कल्स intersects with this line L in one and only one line, then these two circles are called touching circles. And the common point is T. Common point हा T असतो. आणि या common point मध्ये काढलेली जी स्पर्शिका आहे, the tangent at common point to both the circle is called common tangent. सामायिक स्पर्शिका असं म्हणतात. म्हणजे टी हा दोन्ही वर्तुळावर असल्यामुळे टी मध्ये स्पर्श करणारी जी रेषा L आहे त्याला सामायिक स्पर्शिका म्हणायचं. आणि या इंटरनली टचिंग सर्कल्स अंतरस्पर्शी वर्तुळामध्ये सुद्धा पॉइंट के हा दोन्हीचा कॉमन आहे आणि पॉइंट के या ठिकाणी काढलेली स्पर्शिका ही दोन्ही वर्तुळाची सामायिक स्पर्शिका आहे. हे दोन्ही वर्तुळाची कॉमन टँजंट आहे. बरं, आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा. इफ टू सर्कल्स आर टचिंग एक्सटर्नली सर्कल्स देन दिअर सेंटर्स आर अपोजिट टू दिअर कॉमन टँजंट. जर दोन वर्तुळे बाह्यस्पर्शी असतील तर त्यांचे केंद्र हे सामायिक स्पर्शिकेच्या विरुद्ध बाजूस असतात. सामायिक स्पर्शिका L आहे आणि केंद्र वर्तुळांचे केंद्र R आणि S हे L च्या अपोजिट दोन्ही बाजूला आहेत. अँड इफ टू सर्कल्स टचिंग इंटरनली देन दिअर सेंटर्स आर ऑन द सेम साइड ऑफ द कॉमन टँजंट. कॉमन टँजंट जी रेषा P आहे, सामायिक स्पर्शिका जी रेषा P आहे त्याच्या एकाच बाजूला त्या दोन्ही वर्तुळाचे केंद्र आहेत. आलं लक्षात? आता
स्पर्शवर्तुळे ज्याला टचिंग सर्कल्स किंवा टेंजंट सर्कल्स म्हणायचं, ज्या दोन वर्तुळामध्ये एक आणि एकच सामायिक बिंदू असतो, एकच सामायिक बिंदू असतो. जर समजा तुम्हाला अशा पद्धतीचे दोन सर्कल्स दिले, सर्कल विथ सेंटर ए अँड सर्कल विथ सेंटर बी, इन दिस फिगर two circles have 2 points in common. Point, suppose this point P and this point Q. 2 points are in common, P and Q. Then these two circles are said to be intersecting circles. छेदणारी वर्तुळे आहेत. ह्याच्यात 2 पॉइंट कॉमन आहेत आणि एक पॉइंट जर कॉमन असेल तर त्याला टचिंग सर्कल म्हणायचं. आलं लक्षात? आता या टचिंग सर्कलच्या बाबतीमध्ये आपल्याला एक महत्त्वाचा थेरम प्रूफ करायचा आहे. त्या थेरमशी रिलेटेड असणारे आपल्याला उदाहरणं सोडवायचे. स्टेटमेंट ऑफ द थेरम दॅट इज if two circles touch each other, if two circles touch each other, touching circles are given, means either externally or internally. If two circles touch each other, here externally or internally. बाह्य स्पर्शवर्तुळे असतील किंवा अंतस्पर्शवर्तुळे असतील, then their point of contact lies on the line joining their centers, means if two circles are either externally touching or internally touching, then their point of contact lies on the line joining their centers. Therefore, draw two figures, externally touching circles and internally touching circles. ह्या दोन्ही परिस्थितीचा या ठिकाणी यूज करायचा थेरम प्रूफ करण्यासाठी. Suppose A and P are the centers of touching circles. First, we draw the figure of externally touching circles. A and B are the centers of circles and point C is a common point, externally touching circles. And second possibility, internally touching circles. A circle with center A is larger and another circle with center B touches first circle internally. आतून टच करतं and point C is point of contact. या दोन फिगर काढल्या आपण दोन्हीच्या. Therefore, here in proof or in first step of the theorem, that is given. मग given मध्ये काय लिहिता येईल बघा? The circles with centers A and B touch each other at point C. दोन्ही वर्तुळे एकमेकांना C बिंदूत स्पर्श करतात. टू प्रूव्ह आपल्याला काय प्रूव्ह करायचं बघा? टू प्रूव्ह द पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट. ह्या दोन्ही परिस्थितीमध्ये पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट म्हणून आपण कोणता पॉइंट घेतलेला आहे? C. पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट दॅट इज पॉइंट C lies on the line AB, means the line
passing through the both the centers of the circles. Then proof. Observe the figure. दोन्हीपैकी एका फिगरचं ऑब्झर्वेशन करा आणि प्रूफ एकामध्ये दिलं तरी चालेल. बघा आता आपल्याला हे तीन बिंदू, हा पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट असणारा C आणि सेंटर्स असणारे A आणि B, हे तिन्ही बिंदू एक रेषीय आहेत, एका रेषेवर आहेत हे प्रूफ करायचं आपल्याला. त्याच्यासाठी आपण कन्स्ट्रक्शन करून घेऊया थोडं. मग कन्स्ट्रक्शनची स्टेप इथं सेपरेट स्वतंत्र स्टेप म्हणून लिहू शकता किंवा प्रूफमध्ये पहिल्या मुद्द्यामध्ये पहिल्या स्टेपमध्ये ते लिहू शकतो आपण. ड्रॉ सेगमेंट AC, that is radius of the first circle, and radius BC, radius of second circle, and common tangent to both the circle at point C. C या ठिकाणची tangent करूया. Suppose this tangent is line L. L is the tangent to both the circles at point C. Similarly, in this internally touching circles, draw segment AC and segment BC and tangent at point C. Okay, C या ठिकाणी tangent, C point या ठिकाणी लिहितो मी. C दिसतो ना तुम्हाला? C या ठिकाणी. Now in the proof, एक कन्स्ट्रक्शन मध्ये लिहा. पहिल्या पॉइंट मध्ये लिहूया. पहिला मुद्दा एक नंबर टाकू. ड्रॉ सेगमेंट AC, सेगमेंट BC and common tangent line L at point C, at C. हे पहिल्या मुद्द्यामध्ये कॉमन टेंजंट काढले आपण. Now here in the first figure, by tangent theorem, line L is tangent at C, and you know that tangent at any point of the circle is perpendicular to the radius through the point of contact. वर्तुळाची स्पर्शिका स्पर्श बिंदूतून काढलेल्या त्रिज्येला लंब असते, हे प्रूफ केलेले आपण. Therefore, line L is a tangent to the circle with center A at point C, and through this point of contact C, radius AC is drawn. Therefore, segment AC is perpendicular to this line L. AC हा L ला perpendicular असेल. Means here we get segment AC perpendicular line L at point C. At point C. And its reason is tangent theorem. Tangent theorem. स्पर्शिकेचे प्रमेय म्हणून आपण प्रूफ केलं त्यानुसार. हे पहिल्या सर्कलमध्ये. Similarly, line L is a tangent to the second circle, that is circle with center B. ह्या दुसऱ्या सर्कलला सुद्धा L ही tangent आहे, स्पर्शिका आहे. कोणत्या पॉइंटच्या ठिकाणी? C. आणि या C पॉइंट मध्ये काढलेली त्रिज्या BC आहे. Again by the tangent theorem, segment BC perpendicular line L at point C, and its reason tangent perpendicular theorem. Observe these two statements, second and third point. हे दोन स्टेटमेंट बघा आपण tangent theorem नुसार लिहिलेले आहेत. पहिल्या सर्कल मध्ये AC हा L ला परपेंडिक्युलर आहे आणि दुसऱ्या सर्कल मध्ये BC हा L ला परपेंडिक्युलर आहे. Means segment AC and segment BC are perpendicular to the line L at same point C. हे दोन्ही सेगमेंट, हे दोन्ही रेषाखंड L ला
एकाच पॉईंटमध्ये परपेंडिक्युलर आहेत, एकाच पॉईंटमध्ये लंब आहेत. एकाच पॉईंटमध्ये लंब आहेत का नाही बघा, हे आपण लिहिले तर. म्हणजेच आता थोडं तुमचं गृहीतक आठवून बघा की एखाद्या लाईनला दिलेल्या बिंदूतून आपण किती लंब काढू शकतो. रेषा एल ही एकच आहे, त्याच्यावरचा सी पॉइंट आणि या सी पॉइंट मध्ये एल ला लंब असणारे एक आणि एकच रेषा असू शकते, एकच रेषाखंड आपण काढू शकतो. हे एक पॉसिबल आहे. ओनली वन परपेंडिक्युलर कॅन ड्रॉन टू अ गिवन लाईन ॲट अ गिवन पॉइंट. एक आणि एकच परपेंडिक्युलर काढू शकतो. सिन्स वी कॅन ड्रॉ or here segment AC and segment BC are perpendicular at same point C to a given line L ला हे दोन सेगमेंट एकाच पॉइंट मध्ये परपेंडिक्युलर आहे. सिन्स one and only one perpendicular can be drawn at a given point on a line. दिलेल्या रेषेला दिलेल्या बिंदूतून एक आणि एकच लंब काढू शकतो आपण. मीन्स segment AC and segment BC are lie on the same line. एकाच रेषेवर आहेत. And its meaning is point C, A, B are collinear. रेषाखंड AC आणि रेषाखंड BC हे एकाच रेषेवर आहेत. मीन्स C, A, B हे एक रेषीय बिंदू आहेत. These are collinear points and hence we conclude that point C lies on the line AB. C हा बिंदू जो आहे स्पर्श बिंदू त्या केंद्राला जोडणाऱ्या रेषेवर असतो. जसं आपण बाह्यस्पर्शी वर्तुळामध्ये सिद्ध केलं तसंच आता अंतस्पर्शी वर्तुळामध्ये सुद्धा here line L is tangent to both the circle at point C. Construction केलेलं आहे आपण. Now by tangent theorem AC perpendicular to this line L at point C. Similarly BC is perpendicular to this line L at point C. AC आणि BC हे दोन्ही सेगमेंट L ला परपेंडिक्युलर आहेत. मग L वर दिलेला पॉइंट C आहे. L ला C या पॉइंटच्या ठिकाणी किती परपेंडिक्युलर आले? 2 आले, AC आणि BC. पण आपलं गृहीतक काय? दिलेल्या रेषेला त्या रेषेवरील बिंदूतून एक आणि एकच लंब काढू शकतो आपण. We can draw one and only one perpendicular line at a given point on it. त्या रेषेवरील बिंदूतून एक आणि एकच लंब काढू शकतो. मीन्स सेगमेंट AB and सेगमेंट BC are collinear segments. एक रेषीय सेगमेंट आहे. And hence these 3 points C, A, B are collinear and hence the point of contact C lies on the line joining the centers A and B. लक्षात? मग हे दोन्ही वर्तुळाचा स्पर्शबिंदू आणि केंद्र एकाच रेषेवर असतात. लक्षात? आता एक उदाहरण सोडवण्यासाठी एक नोट म्हणा किंवा एक महत्त्वाचा मुद्दा द्या. लक्षात घ्या. तुम्हाला उदाहरणामध्ये असं दिलेलं आहे, if two circles are touching either externally or internally, बाह्यस्पर्शी किंवा आंतरस्पर्शी वर्तुळ देतात. त्या दोन्ही वर्तुळांच्या त्रिज्या देतात आणि त्यांच्या केंद्रातील अंतर विचारतात. द डिस्टन्स बिटवीन दिअर सेंटर्स.
Suppose two circles are externally touching circles having radii r1 and r2. Then find out the distance between their centers. साहजिकच आत्ताच आपण प्रूफ केलंय ए सी बी आर कोलिनियर and as C lies between A and B, that is A dash C dash B, then the distance between their centers A comma B is equal to distance between AC and plus distance between B and C, and distance between AC is the radius of first circle and distance between B and C is the radius of second circle. Therefore, if two circles are touching externally, then their distance between their centers is equal to the sum of their radii. म्हणजे दोन वर्तुळे बाह्यस्पर्शी असतील तर त्यांच्या केंद्रातील अंतर म्हणजे त्या दोन वर्तुळांच्या त्रिज्येच्या बेरजेइतकं असतं r1 plus r2. And in second possibility, in second position, if two circles are touching internally, then if r1 is the radius of larger circle and r2 is the radius of a smaller circle, which is touch first circle inside, आतून टच करणार आहे, then their distance between their centers is equal to distance between A and C. A आणि C याच्यातून आपल्याला डिस्टन्स B आणि C मधलं जे अंतर आहे ते मायनस करावं लागेल. Therefore, distance between A and C is the radius of larger circle R1 and distance between B and C is the radius of smaller circle R2. Hence, we conclude that if two circles are touching internally, then the distance between their centers is the difference of their radii. त्रिज्येतला फरक, त्रिज्येची वजाबाकी इतक्या अंतरावर त्यांचे सेंटर्स असू शकतात. हे तुम्हाला एक्झाम्पलमध्ये विचारलं जाऊ शकतं. तर हे दोन रिझल्ट्स सुद्धा लक्षात ठेवा आणि याच्याशी कॉमन टेंजंट सामायिक स्पर्शिका किती असू शकतात हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये